तुमच्या गावातले 2 विद्यार्थी होते, तुमच्या गावातले 2 विद्यार्थी होते, दोघं चुलत भाऊ होते. आडनाव एक असल्यामुळं एक हुशार होता, एक कमी हुशार होता. अनुकरण केल्यामुळे घोटाळा काय होतो, एक जास्त हुशार एक कमी हुशार. 1ली ते 10वी एकाच वर्गात, 1ली ते 10वी एकाच वर्गात. चुलत भाऊ थोडा जास्त हुशार असल्यामुळे तो लहान्याला दाखवायचा, प्रत्येक पेपरला ते त्याचं पाहून द्यायचं. याला जर 70-80% मार्क पडले, याला 50-60% मार्क पडायचे. किती टक्क्याचा फरक? 5-10 टक्क्याचा. अनुकरण केल्यामुळे घोटाळा काय? 5-10 टक्क्याचा फरक. दोघं 12वी झाले, 12वी नंतर बीएड इतिहास विषय घेतला, दोघं बीएड झाले. 1ली ते बीएड एकाच वर्गात. घोटाळा फक्त मला तुम्हाला सांगायचा अनुकरणाचा, संतांनी आम्हाला मार्ग सांगितला अनुसरणाचा. दोघं बीएड झाले. आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातील एका शिक्षण संस्थेची जागा निघाली, इतिहासाची जागा निघाली एक. या दोघांनी आपापले अर्ज केले. अर्ज केल्यानंतर घोटाळा असा झाला, योगायोगाने म्हणा या दोघांना कॉल लेटर आला, परंतु जे हुशार होतं त्याला 1 दिवस अगोदर कॉल आला. 1 दिवस अगोदर आला. मस्त पैकी सकाळी उठलं, म्हणतं 2-4 साबणाने आंघोळ केली, टाय बी बेल्ट लावले, मम्मी कोण 300 पप्पा कोण 200 खिशात घातले. गावात 8 वाजता बस आली, बस मध्ये बसलं, उस्मानाबादला गेलं. जागा एक भरायची होती. किती? 1 शेकडो कार्यकर्ते. याचा दुपारी 4 वाजता नंबर आला. साहेब म्हणले जयरी, उठून आलो सारोळ्यावरून. कस काय? अगदी जोरात सप्ताह झाला. वर्गणी भरपूर आहे, 2 वर्ष गॅप पडला, गर्दी होती. अन्नदानाच्या पंक्ती टकाटक दाखले सगळं जोरात आहे. महाराज लोक ह्या वेळेस स्टॉप आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. साहेब म्हणले तेच सगळं जरी खरं असलं, आम्ही तुम्हाला आज 3 प्रश्न विचारणार. काय म्हणले साहेब? 3 प्रश्न विचारणार आहे. 3ही प्रश्नांची उत्तरे जर तुम्ही बरोबर दिली, तुमचं काम झालं म्हणून समजा. आता हे हुशार होतं, याचा बुद्धिअंक चांगला होता, अभ्यास करीत होतं. साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला, म्हणजे सांगा भारत देश कधी स्वतंत्र झाला? काय प्रश्न विचारला? पोरांनो लक्ष द्या. काय प्रश्न विचारला? भारत देश कधी स्वतंत्र झाला? तर हे हुशार होतं, परंतु हुशार माणसं थोडं डोक्याचा वापर करतात. डोकं लावून ते म्हणलं 42ला सुरुवात झाली, 47ला यश मिळालं. काय म्हणलं? 42ला सुरुवात, 47ला यश. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर. दुसरा प्रश्न साहेबांनी विचारला, यामध्ये कोण कोण होतं? काय प्रश्न विचारला साहेबांनी? यामध्ये कोण कोण होतं? आता हे तुम्हाला जजमेंटनी म्हटलं, साहेब कोणाकोणाचे नाव सांगू? टिळक, गोखले, नेहरू, आगरकर, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, शेकडो हजारो क्रांतिकारक होते. कोणाकोणाचे नाव सांगू? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बरोबर. तिसरा जनरल नॉलेजचा प्रश्न विचारला. कसा? जनरल नॉलेजचा. प्रत्येक इंटरव्ह्यूला विचारला जातो. साहेबांनी विचारलं, म्हणे सांगा मंगळ ग्रहावर पाणी आहे का? काय प्रश्न विचारला? मंगळ ग्रहावर पाणी आहे का? हे व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, टीव्ही बातम्या पाहायचं. जोरणाने बोललो. म्हणलं साहेब तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. म्हणजे अजून काय मंगळावर पाण्याचा शोध लागला नाही. 3ही प्रश्नांची उत्तरे बरोबर. संध्याकाळी 6च्या बसली ती सारोळ्यात आलं. चुलत भावाला दुसऱ्या दिवशी जायचं होतं. त्याच्या डोक्यात खटका काय? त्याच्या डोक्यात खटका काय? 1ली ते बीएड जे आपल्या भावाला विचारलं तेच आपल्याला आहे, आणि उद्या तेच प्रश्न आपल्याला असणार आहे. अनुकरणाचा घोटाळा बघा. बस मधून उतरल्या दादा जयारी म्हणला, जयारी सांग बरं दादा उद्या मला जायचंय. काय प्रश्न विचारला? तर त्याला माहिती हे आपलंच कॉफी करून पास होईल. त्यांनी एका दमात सांगून टाकलं. मला पहिला प्रश्न विचारला, भारत देश कधी स्वतंत्र झाला? मी म्हणलो 42ला सुरुवात, 47ला यश. दुसरा विचारला, यामध्ये कोण कोण होतो? मी म्हणलो शेकडो हजारो क्रांतिकारक होते. टिळक, गांधी, नेहरू, सुभाषचंद्र बोस, आगरकर, शेकडो क्रांतिकारक होते. कोणाकोणाचे नाव सांगू? तिसरा जनरल नॉलेजचा विचारला, मंगळ ग्रहावर पाणी आहे का? मी म्हणलो तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. असे मी 3 प्रश्नांची उत्तरे बरोबर दिले. याने एका दमात प्रश्नही सांगितले, उत्तरही सांगितले. घोटाळा असा झाला, याने फक्त उत्तरच पाठ केले. याने काय केलं? प्रश्न गेला विसरून उत्तर पाठ करायला सुरुवात केली. जसं गावात राहणारे एखाद्या पोराला आपण दुकानात 5-50 रुपये बिडी, गाडी, सिगरेट, तंबाखूची बिडी, गुळ, खारीक, खोबरं आणायला सांगतो का नाही, ते पाठ करीत जातं. तसं यांनी चिंतन करायला सुरुवात केली. 42ला सुरुवात, 47ला यश. तपासण्या चालू, लवकरच कळेल. कोणाकोणाचे नाव सांगू? 42ला सुरुवात, तपासण्या चालू, लवकरच कळेल. बस पाठ करता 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 8:30 वाजले. आईनं स्वयंपाक केला आणि घरातले 10-12 माणसं जेवणासाठी बसले, आणि हे सुद्धा पंक्तीत बसलं. याचं चिंतन चालू होतं. आणि आई म्हणली, परशा भाजी वाढू? हे म्हणलं तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. चिंतन चालू होतं.
कसं बस जेवलं आणि झोपलं. नेमकी पप्याचा आजार रातचा 1:30ला लगीला उठला. हे बरं व्हायला लागलं. तपासण्या चालू आहे लवकरच कळेल, तपासण्या चालू आहे लवकरच कळेल. आज म्हणला कोरोना जाऊन 2 महिने झाले आणि एवढ्या रात्रीचं आपल्या गावात पथक आलंच कसं तपासायला. पाहू म्हणला सकाळचं. बस हे सकाळी उठलं मस्त 2-4 साबणाने आंघोळ केली, टाय बी बेल्ट फेऱ्यान लावली, लिपस्टिक टकाटक, लिपस्टिक नाही टावलं सर. मला एक कळणार मेकअप केले होतं काय, मेकअप केल्याने होतं काय. माणसाचं आयुष्य वाटतं का, वाटतं का. ठेविले आनंद ते तैसेचे राहिले चित्त असू दे. इकडच्या पेक्षा तिकडचा वर्ग मेकअपला लय दिल महाराज, लयच खतरनाक. 1500चं कमीत कमी मेकअपचं सामान महिन्याला. मला सांगा माणसाने मेकअप केल्याने आयुष्य वाटतं का. बरं तो ते मेकअप करतं त्यांचा दोष नाही. तुम्हाला माहिती ती फेरन लावली कशी बनवते. परदेशातल्या लोकांचं शंभूड एकत्र करीत द्या. सेंट लावी त्या सेंट मस्त पॅकिंग करीत त्यांना आपले मस्त फेरेन लावली पॉन्ड्स लावी त्या पॉन्ड्स फेरेन लावल्याऐवजी गोमतार जोडायचं. गोमतार एक नंबर आहे, एक नंबर आहे. हा विनोद नाही. काय मत आहे तुमचं. आणि जेव्हापासून आपण हे क्रीमा लावायला लागलो ना याला कॅन्सरचं प्रमाण वाढलं. स्किन कॅन्सर काय मत पत्रकार साहेब. स्किन कॅन्सरचं प्रमाण वाढलं. अजिबात लावू नका तुम्ही. माझ्यापेक्षा अनुभवाने ज्ञानाने श्रेष्ठ. तुमच्या गावातली एखादी 70-80 वर्षाची आजीबाई घ्यायची. तिचे केस किती लांब आहे माहिती का, कमरेच्या खाली. आजीला विचारायचं आजी तू कोणता शॅम्पू लावत होती, कोणता शॅम्पू न लावता. जुन्या माणसांचे केस लांब होते. केस अजून सुद्धा काही म्हाताऱ्या माणसांचे केस पूर्ण आहेत आणि पूर्ण काळे आहेत. बरं काही म्हाताऱ्यालाही चित्र. मी एका हळदीला सहज भेट द्यायला गेलो. म्हाताऱ्या माणसाने अर्धे ढवळे केस काळे करेल होतं आणि पारूच्या गाण्यावर नाचत होतं. पप्पी दे पारूला. म्हातार केस काळे करून काय लईच विचित्र प्रथा आहे. बरं तो त्यांचा दोष नाही, ते टीव्हीची जाहिरात आहे. तुम्ही सगळे लोक टीव्ही पाहताना जाहिरात लई खास आहे ती मेकअपची. कमळाच्या फुलातून बाई बाहेर येते अशी येते का नाही ती जाहिरात पाहिजे तुम्ही. बरोबर कमळाच्या फुलातून बाहेर येते आणि ती काय म्हणते माहिती का, मेरे सौंदर्य का राज है शुद्ध सौम्य लक्ष. म्हणजे तिला असं सांगायचंय मी जेव्हापासून हा लक्ष साधन लावते तेव्हापासून मी गोरी, तेव्हापासून मी उजाड दिसायला लागले. पण माझ्या डोक्यात एक शंका आहे, त्या साधनाने जर माणसं गोरे होत असते वेस्ट इंडिज मध्ये एकही निग्रो काळा राहिला असता का. आपल्या लोकांनी म्हशीला की कंपनी लावली असती, काळी म्हैस ढवळी करून 5 लाखाला ऐकली असती ना. ठेविले आनंद ते तैसेचे राहिले समाधानी. लोकांना माहितीच नाही हे पेटवायचंय. अरे नाही पेटलं तर लोक राखेल टायर आणि मीठ टाकून पिटवी द्या. नाशिवंत द्या जाणार सगळं. काय याला मेकअप करा. कारण मेकअप करायचंय ना हरिनामाचा करा. तुम्ही बाहेरून स्वच्छ व्हाल यात शंका नाही, परंतु आतून बाहेरून निर्मळ व्हाल. पिले हरिनाम का खिचडी काला जिंदगी बन जाएगी. विठाला विठाला. मस्त 2-4 साबणाने आंघोळ केली, टाय बी बेल्ट लावला. याचं चिंतन चालू होतं. मम्मी कोण 300 पप्पा कोण 200 500 खिशाने घेतले. बसमध्ये बसलं याचं चिंतन चालू होतं. 42ला सुरुवात 47ला एक तपासण्या चालू आहे लवकरच कळेल. बसमध्ये बसलं 2 किलोमीटर बस पुढे गेली आणि कंडक्टर म्हणला तिकीट. हे म्हणलं साहेब तपासण्या चालू आहे लवकरच कळेल. 3 महिने झाला मला संप मिटला नाही. आमचे 108 लोक आत टाकले. बिन भाकरीचा आम्ही मेलो आणि तुम्ही म्हणता परत काम लावितो का काय. पुढं तपासण्या चालू आहे. कसं बस तिकीट काढलं. हे उस्मानाबादला गेलं. याचा दुपारी 5 वाजता नंबर आला. साहेब म्हणलं जयरी कुठून आला. आलो सारोड्यावरून. कस काय अगदी असे आतक आनंदी आनंद आहे. हे पहा गर्दी जास्त आहे आणि तुम्हाला 3 प्रश्न विचारणार. काय म्हणलं साहेब गर्दी जास्त आहे आणि तुम्हाला 3 प्रश्न विचारणार. आता 3 म्हणल्यावर याची 2 इंच छाती वाढली, परंतु याला माहितीच नाही. साहेब 3 विचारणार परंतु बदलून विचारणार. प्रश्न किती विचारणार 3. कसे विचारणार बदलून. मी पाठच करून आलो असं मनात म्हणलं आणि साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला. तुमच्या सगळ्यांची उत्तर द्या ना.
उत्तर ध्यान देणं, मागचे तिकडचे पारावरचे इकडचे वाट्यावरचे मी सांगणार नाही बरं. परत साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला, वठाळा पा कसा होतो. साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला, साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला, साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला. साहेब म्हणे तुझा जन्म कधी झाला. हे म्हणलं 42 ला सुरुवात झाली, अख्खे 5 साहेब वैतागलं ना. साहेब पटकन म्हणून गेलं, यामध्ये कोण कोण होत. आता तू काय गाजर सांगन, यामध्ये कोण कोण. ते म्हणलं साहेब कोणाचे नाव सांगू, हजारो शेकडो. वैतागलं साहेब म्हणे बावळे मी विचारितोय काय, तू सांगतोय काय. साहेबाला वाटलं याचे 4 आणे हवेल दिसतात, 12 आणे शिल्लक दिसतात. साहेब म्हणे बावळ्या तुझ्या डोक्यात काही फरक आहे का. याला वाटलं प्रश्नच विचारला. हे म्हणलं तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. मग हा घोटाळा कशामुळे झाला, दुसऱ्याचं अनुकरण केल्यामुळं. संतांनी अनुसरणाचा मार्ग दाखवला, म्हणून माझ्या वारकरी संतांनी जो भक्ती मार्ग दाखवला नामस्मरणाचा, त्या भक्ती मार्गाचा आपण काय केलं पाहिजे, अनुसरण केलं पाहिजे. मग ते अनुसरण आई वडिलांची कृपा आशीर्वाद मिळाल्यानंतर संतांची कृपा होते, देव भेटतो. आणि देव भेटल्यानंतर ज्याची आपल्याकडून सेवा होते ती सेवा साक्षात विष्णूचीच महापूजा आहे. विष्णूचे महापूजा